चला जाऊया आपण मैदानामध्ये. यापुढे होणार सामना, जो आता चालू होणार सामना आहे तो देवाचे घोटणे वर्सेस उपळे. या दोन संघादरम्यान हा सामना आता होणार आहे. दोन्ही संघामध्ये मातंबर खेळाडू आहेत, अष्टपैलू खेळाडू आहेत, वरिष्ठ खेळाडू आहेत, एक प्रोफेशनल खेळाडू आहेत. आणि ओपनिंग जोडी मैदानामध्ये दिसते ते एक घनाघाती फलंदाज केदार कांबळी आणि एक प्रोफेशनल खेळाडू आपल्या या पंचकोशीमध्ये राजापूर तालुक्यामध्ये तसेच मुंबई वसई विरार या सर्व विभागामध्ये नावाजलेला असा व्यक्तिमत्व. तसेच त्याप्रमाणे एक उत्कृष्ट रायटी लेफ्टी दोन्ही हाताने खेळणारा हा फलंदाज गोलंदाज प्रसाद भोते, एक प्रोफेशनल खेळाडू आपल्या सर्वांसमोर इथे दिसतोय. एक कित्येक वर्ष आपल्या या खेळातून त्याने बहारदार खेळातून आपल्याला या मनोरंजन केलं आहे, क्रिकेटचे मनोरंजन केलं आहे. एक क्रिकेट प्रेमी किंवा क्रिकेट वेडा म्हणता येईल असा प्रसाद भोते आपल्या डावखुऱ्या फलंदाजीतून सर्वांना मंत्रमुग्ध करेल. त्याचप्रमाणे इथेही सचिन शिवनेकर हेही आपले वरिष्ठ खेळाडू, त्याचप्रमाणे संकेत शिवनेकर हेही सगळे आपले मातंबर खेळाडू इथे उपस्थित आहेत. त्याच्याप्रमाणे आमच्या मंडळातील विशेष सहकारी केदार कदम यांनी हातवरती करताय बघा. मंडळाचा कॅप घालून काहीतरी मंडळाचं अस्तित्व ठेवून त्याने इथे मैदानामध्ये प्रवेश केला आहे. चला सोबत संकेत कडू एक प्रोफेशनल खेळाडू माझ्या बाजूला. काल ते थोडेसे परवाशी मला हरले. पहिला चेंडू या सामन्याचा प्रसाद भोते आणि शॉट चेंडूने फलक खेलबाद. खूप मोठा धक्का लागलाय, खूप मोठा धक्का लागलाय. असे स्पॉन्सर असतील तर नक्कीच फायदा होतो आपल्याला. आणि सचिन शिवनेकर यांनी तो बक्षीस घेऊन जायच्या नंतर एक वरिष्ठ खेळाडू आहेत, विकेट कीपिंग करता आपल्या संघाची धुरा सांभाळत आहेत. 100 रुपयाचं पारितोषिक आलं. त्याचप्रमाणे अजून एक 100 रुपये पारितोषिक आलं आहे सचिन शिवनेकरसाठी, केदार कदमसाठी. तर केदार कदम यांनीही 100 रुपयाचं पारितोषिक घेऊन जायचे. राजेंद्र कारशिंगर याच्याकडून हे बक्षीस आलेलं आहे 100 रुपयाचं. चला हॅट्रिकसाठी 500 रुपयाचं पारितोषिक निलेश बाणे यांच्याकडून. पुन्हा एकदा थोडा हॅट्रिकचा चान्स होता, परंतु 500 रुपयेही वाचले आणि संघ ही एक धाव घेण्यात आलेला आहे. चला बक्षिसांची खैरात पाऊस म्हणता येईल इकडे. जर लगातार 3 सिक्सर मारले तर 2000 रुपये कश्यप शिंदे देवाचे गोटणे बाबू मॅन फ्रॉम घाटकोपर खरोखरच एक समाजसेवक आहेत, युवा नेते आहेत आणि कश्यप शिंदे क्रिकेटर आहेत. त्यांच्याकडून 2000 रुपये पारितोषिक तीन साठी
3 षटकारासाठी सलग. आणि बघा केदार कांबळेला काही चेंडू समजला नाही, उसळती घेणारा चेंडू होता केदार कांबळेला, काही चेंडू समजला नाही, नेदाव चेंडू, जबरदस्त बॉलिंग करतोय तो. आणि दोन्ही संघाचे एक्स्ट्रा प्लेयर पाहिजे, 12 खेळण्याचं पेनल्टी लावण्यात येईल दोघांना पण. फुलटा चेंडूचा बघा समाचार घेतोय केदार कांबळे आणि चांगला लांबला हा बघा. फिल्डिंग पण चांगली करतायत, जबरदस्त फिल्डिंग चालली आहे. रनिंग द बॅटिंग थोडीशी कमी होते, परंतु मला वाटतं मोबाईल घेऊन मैदानामध्ये गेले, घाई झाली थोडी, कारण थोडंसं लेट झालं त्यांना होतं. परंतु मैदान म्हटल्यानं थोडंसं आपली थोडंसं संरक्षण केलं पाहिजे स्वतःचंही. मोबाईल असू दे, गार्ड पाहिजे, कॅप पाहिजे, शूज पाहिजे, या सगळ्यांचं घेऊन करून व्यवस्थित नियोजन करूनच आपण मैदानात उतरायचं आहे. अमोल केळमेकर हे एक देवाच्या घोटण्यातील मोठं नाव आहे, आपल्या संघासाठी नेहमी पाठीराखण करत असतो. अमोल केळमेकर, मॅन फ्रॉम केळमेकर आणि देवाचे घोटणे आज इथे उपस्थित मंडळ तुमचा खूप खूप आभारी आहे. चला, बक्षिसांची खैरात नक्कीच होते. कश्यप शिंदेकडून 2000 रुपये प्रत्येक लगातार 3 सिक्सरसाठी. अपन जोशी यांच्याकडून 200 रुपये सिक्सर. पहिला पुन्हा चेंडू, पुन्हा एकदा बॅट खालचा चेंडू होता, परंतु केदारला काही चेंडू समजला आणि टिकला बॉक्स जातोय तो 1 धावेसाठी. या 1 धावसंख्या होते ती, धावसंख्या झाली 4. पहिल्या षटकाकडे धावसंख्या झाली ती 4. जबरदस्त षटक चांगलंय. एक 2 विकेट, मोठे बलाढ्य खेळाडू जे आक्रमक फलंदाज होते, प्रीतम आणि प्रसाद भोते, पांडू या नावाने प्रसिद्ध असणारे प्रसाद भोते. एक टिवरी या गावामध्ये त्यांची खूप बोलबाला चालू होता. त्यांना मॅच फायनलमध्ये नेऊन मॅच विन करून दिली संघ बिकट परिस्थिती असताना. असा हा प्रसाद भोते आज आपल्या संघासाठी थोडंसं चांगलं योगदान देऊ शकला नाही, परंतु पुढच्या मॅचमध्ये तो कमबॅक नक्कीच करेल, कारण त्याची कॅपॅसिटी आहे. त्याचप्रमाणे इथेही सचिन शिवनेकर आहेत, संकेत शिवनेकर आहेत, केदार कदम आहेत, असंही त्यांच्यामध्ये संघ विशाल, मला वाटतं बघा 3 धावा झाले फक्त. 4 झाले 4. हॅलो हॅलो कुंदन आपल्या बॉलिंग लाईन वरती बघा, काय चेंडू हाताला जातोय कुंदनकडून. जबरदस्त गोलंदाजी म्हणायला लागेल ते. उपळे संघाकडून बघा धाव बांधू शकतो, आणि मला वाटतं निदान मिळालंय, जीवदान मिळालंय. काही घाई करायची गरज नाहीये, कारण मयूर सारखा खेळाडू खेळपट्टीवर राहणं गरजेचं आहे. चांगली फिल्डिंग म्हणावी लागेल ती केदार कदम यांच्याकडून. चांगली फिल्डिंग करतायत ते उपळे संघाचे सर्व खेळाडू. महालक्ष्मी क्रिकेट संघ उपळे या गावचे सर्व खेळाडू कित्येक वर्ष या संघाचा बोलबाला राहिला आहे आपल्या राजापूर तालुक्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. त्याचप्रमाणे सार्थक 11 देवाचा गोटे याही संघाचा बोलबाला राहिलेला आहे. त्याच्यामध्येही पूर्ण 11चे 11 खेळाडू ऑलराऊंडर आहेत, असे हे आमचे सर्व खेळाडू. बघा पुन्हा एकदा चांगला सुंदर चेंडू, केदार कदम बॉलच्या बघा चांगला थ्रो केलाय, जर चांगली फिल्डिंगचा नजारा पेश करता येते केदार कदम. त्याचप्रमाणे इथे उपस्थित माझे निकटवर्ती आहे, माझे पाठीराखे असे आमचे राजेश वाडेकर इथे उपस्थित आहेत. त्यांचंही मंडळ खूप खूप आभार आहे. त्यांनी इथे स्टेजवरती यायचं. राजेश वाडेकर यांनी मॅच झाल्यानंतर येऊ शकता, असं काही नाही, मॅचसाठी तुम्ही पाठराखण करायचे. चला पुन्हा एकदा बघा निर्धाव चेंडू, जबरदस्त एक फिरकीचा मार आहे. बघा काय चेंज केलाय, बॉलिंगचा चेंजेस बघा किती एकदम अप्रतिम केले जातोय. जबरदस्त बॉलिंग केली जाते. चांगले चांगले खेळाडू आहेत या टीममध्ये, बॅटिंग लाईनमध्ये, परंतु त्यांनाही हुलकावणी देऊन चांगली बॉलिंग केली जाते. पुन्हा एकदा कुंदन चेंज ऑफ पेस, आणि बघा बॅट खाली दिला होता बॉल, बघूया झेल बाद होऊ शकतो का, आणि हा झेल. चेंज ऑफ प्लेस जबरदस्त केला, चेंज ऑफ प्लेस, आणि बाद झालाय तो मयूर गावेलकर. पहा आता कोण येते तर देवाचे घोटणे एक्सप्रेस, एक नाव वाजले आता नवीन खेळाडूंपैकी एक उगवता सितारा म्हणता येईल, रुपेश केळंबेकर. हाही एक अष्टपैलू खेळाडू आहे, एक रफ्तारकार राजा म्हटलं जाईल त्याला, आणि बॅटिंगमध्ये ही चांगली बॅटिंग केली जाते. अमोल केळंबेकर यांचे ते शिष्य आहेत. त्याच्या या घडणीतून हा खेळ घडलेला खेळाडू आहे.
त्याचप्रमाणे कैलास नवाळे यांचंही त्यांना मार्गदर्शन नेहमी असतं. राजेश वाडेकर, विलास गावडे, विलास नाचनेकर अशी मोठी मोठी नावं आहेत या संघाच्या पाठीमागे. बघा पुन्हा एकदा काय चेंडू खेळून काढलाय बघा. कार्पेटच्या सहाय्याने एक खेळून काढला आणि एक धाव. संघ थोडा अडचणीत असताना या दोन खेळाडूंनी जर हा सामना सांभाळून खेळलं तर नक्कीच या संघाचं पारडं जड राहील आणि सामना बघायला खूप मजा येईल. आणि कारण या संघामध्ये दोन्ही संघामध्ये कॅपेबिलिटी आहे की दोन्ही संघ कुठलाही रन चेस करू शकतात, रनाचा पाठलाग करू शकतात. पुन्हा एकदा कुंदन केदार कांबळीसाठी. आणि बघा काय चेंज ऑफ पेस, काय चेंज ऑफ पेस कितीला होतोय बघा. बक्षिसांचा पाऊस होतोय. पुन्हा एकदा कश्यप शिंदे यांच्याकडून रुपेश केळंबेकरने 3 लागोपाठ षटकार मारले तर त्यांच्याकडून 3,000 रुपये. कश्यप बाबू शिंदे हा कातेवाडी संघाचा, देवाच्या गोटणे संघाचा एक हुकमी एक आहे. घाटकोपरमध्ये त्यांचं चांगलं नाव आहे, देवाच्या गोटण्यामध्येही नाव चांगलं आहे. प्रसाद भुते यांचा तो पार्टनर आहे, माझा एक पाठीराखा आहे आणि क्रिकेटचा एक फॅन आहे, समाजसेवक आहे. बघा किती सारी अशी विशेषण लावली तर त्याला कमी पडतील. असा हा कश्यप शिंदे, बाबू शिंदे, अप्पन जोशी यांच्याकडून आपल्याला बक्षिसांचं पारितोषिक घेताना इथेही काही कारशिंगे गावातून पण कारशिंग साहेब इथे आलेले आहेत, त्यांनी या बक्षिसं लावलेली आहेत. म्हणजे आपल्याकडे अशी राजापूर तालुक्यामध्ये भरभरून पैसे देणारी, स्पॉन्सरशिप देणारी लोक आहेत. आज मान्यवर आपल्या इथे बसलेत, त्यांनी आपल्या कॅच बघा, एक कॅच पकडल्यावर लगेच 100 रुपये लागू केले. 100 रुपये किंवा 200 रुपये देणं महत्त्वाचं नाही आहे, पण नाव आणि आपल्या संघाला, आपल्या खेळाडूला प्रोत्साहन देणं खूप महत्त्वाचं असतं. धन्यवाद कारशिंग साहेब, तुमच्याकडून आम्हाला आपल्या मंडळाला पण सहकार्य होते, खेळाडूंना प्रोत्साहन मिळते. चला पुन्हा एकदा मैदानात जाऊया. रुपेश केळंबेकर 3 षटकासाठी 3,000 रुपये बाबू कश्यप शिंदे यांच्याकडून. आणि पहिला षटकार मला वाटतं मारला आहे षटकार. घेऊन जायचे नंतर रुपेश केळंबेकर साठी. अरे बघा मिस शॉट झाला आहे. सचिन शिवणेकर यांचा चान्स होता. एक मोठा खेळाडू, मला वाटतं डी आहे, डिक्लेअर बॉक्स मध्ये, हॅलो माईक जरा बघा, माईक आवाज कट होते. उपस्थित, हॅलो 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 बघा मिस चेंडू झाला होता. जबरदस्त कमबॅक केलाय बॉलरने. आणि पुन्हा एकदा रुपेश केळंबेकर, बघा काय उसळती केलेला चेंडू होता, काही चेंडू समजला नाही, निर्धाव चेंडू, कमबॅक कसा असा तर या खेळाडूकडून जाणून घ्यायचंय. नयन एक चांगली गोलंदाजी करतोय. पहिल्या चेंडूत षटकार मिळाल्यानंतर पुन्हा एकदा त्याने कमबॅक केलाय. जबरदस्त गोलंदाजी करतो तो नयन, एक नवोदित खेळाडू आहे आणि सचिन शिवणेकर यांच्या मार्गदर्शनात तो खेळाडू घडतोय. पुन्हा एकदा लांब षटकार मारलाय तो रुपेश केळंबेकर याने. काय षटकार मारलाय बघा, पहा, जबरदस्त डोळ्याचं पारणं फेडणारा षटकार. डीजे जबरदस्त बॅटिंग करतोय ते रुपेश केळंबेकर. बघा आज रुपेश केळंबेकर सारखा एक नवोदित खेळाडू आपल्या इथे राजापूर तालुक्यामध्ये आपलं खेळाचं प्रदर्शन करताना आणि त्याला चांगलं प्रोटेक्शन मिळतंय आपल्या देवाच्या गोटणे संघाकडून. चला 2 चेंडू मध्ये 13 धावा आल्यात, मला वाटतं 4 चेंडू मध्ये 13 धावा आल्यात आणि जबरदस्त कमबॅक करतो रुपेश. पुन्हा एकदा आडवा चेंडू, आडवा घेऊन मारला पटका बघूया. चांगली फिल्डिंग करतो तो केदार कदम.
हॅलो, काय बघा काय या बॉलिंग वरती म्हणजे या षटकावरती हल्ला चढवला होता. कमबॅक कसा करावा तो देवाच्या कोटी संघाकडून कमबॅक केला जातोय. धाव संख्या झाली ती 27 धावांचं इथे झाले 3 ओव्हरमध्ये 27 धावा झाल्यात. 3 चेंडू 3 षटकामध्ये 27 धावा. कमबॅक केला या षटकामध्ये. 3 षटकार मारून 2 षटकार रुपेश केळंबेकर यांच्या माध्यमातून आणि 1 षटकार रुपेश गावडे यांच्याकडून. देवाचे गोटणे मॅन फ्रॉम उंबरवाडी देवाचे गोटणे यांच्याकडून दोघांसाठी दोन्ही बॅटरसाठी केदार आणि रुपेशसाठी प्रत्येकी 200 रुपये षटकारासाठी 500 रुपये षटकारासाठी प्रत्येक षटकारला 500 रुपये. बघा पुन्हा एकदा षटकार मारलाय तो. चला 500 रुपये जमा करायचे आहेत. जबरदस्त. बघा काय फलंदाजी केली जाते. आक्रमक 2 षटकामध्ये थोडस बॉलंदाज हेवी झाले होते, गोलंदाज हेवी झाले होते, परंतु नंतर शेवटच्या आता या हनामारी षटकामध्ये दोन्ही फलंदाज एक आक्रमक भूमिका घेताना इथे दिसतोय तो केदार कांबळे आणि रुपेश केळबेकर. जबरदस्त 500 रुपयाचे पारितोषिक काढले. आपण दुसरीकडून 200 रुपये पारितोषिक होतं. प्रत्येक षटकारामागे फुल पाऊस पडतोय आपल्या या षटकामागे. राजेश वाडेकर पण मला वाटतं तयार आहेत पॉकेटमध्ये हात घालून. नक्की त्यांच्याकडून 100 रुपयाचे 200 रुपयाचे पारितोषिक नक्कीच येईल असं मला वाटतंय. पुन्हा एकदा मला वाटतं पंचांचा अतिरिक्त धावांचा इशारा. पंच एकदम तीक्ष्ण नजरेने पाहताना येते. जबरदस्त कामगिरी करतात दोन्ही पंच. गेली 3 दिवस 3रा दिवस हे उभे आहेत. एक आपल्यासारखे यंगस्टार पंच आहेत, परंतु त्यांची भूमिका जबरदस्त एक नावान्यासारखी आहे. पुन्हा एकदा शॉर्ट चेंडू होता, परंतु हा सिक्सर जाऊ शकला असा. परंतु बघा कमबॅक केलाय बॉलरने. निर्धाव चेंडू टाकलाय. सचिन शिवनेकर शांत संयमी असा इथे गेम करताना त्याचप्रमाणे आपल्या खेळाडूला प्रोत्साहन देताना येते. पुन्हा एकदा आणि हा बघा मिस शॉट झालेला आणि मला वाटतं केळंबेकरचा झेल होऊ शकतो आणि केळंबेकर बाद. मनोज नवाळे हेही अष्टपैलू खेळाडू आहेत आणि क्रिकेटमध्ये नाद करायचा नाही अंडरम बॉक्समध्ये असा हा घनाघाती ऑलराऊंडर फलंदाज गोलंदाज मनोज नवाळे आपल्या संघासाठी इथे योगदान देण्यासाठी उतरलेला आहे. मनोज नवाळे मेन फ्रॉम पाटवाडी देवाचे गोटणे सार्थक इलेव्हनचा खेळाडू. पुन्हा एकदा हा काय चेंडू समजला नाही आणि बघा काय फिरकी गोल केली जाते ते या छोट्याशा खेळाडूकडून. जरा या बॉलरसाठी टाळ्या झाल्या पाहिजे सर्वांकडून. जबरदस्त कमबॅक करतो हा बॉलर. एक नवोदित खेळाडू आहे मनोज नवाळे. मनोज नवाळे आणि केदार कांबळे. बघा का यॉर्कर लेने चेंडू टाकला होता. मिस शॉट झाला आणि मला वाटतं क्रॉस चेंडू खेळण्याच्या नादामध्ये फक्त डिक्लेअर बॉक्स मध्ये बाईसच्या स्वरूपामध्ये की बॅट लागली. पंच लेग बाईस. ओके लेग बाईस. लेग बाईच्या स्वरूपामध्ये पंचाने डिक्लेअर केले. आता बघूया शेवटचे फुलटा चेंडू होता. बघा काय मिस शॉट झाला आहे आणि पुन्हा एकदा हा मिस शॉटचा डिक्लेअर बॉक्स मध्ये आणि बघा काय कमबॅक केला या खेळाडूने. जबरदस्त गोलंदाजी करतोय तो राज. जरा राजसाठी टाळ्या वाजायला पाहिजे. शेवटचे जे 4 चेंडू हाताळलेत ना काय गोलंदाजी केली आहे
अशी नवोदित खेळाडू आपल्या राजापूर तालुक्यामध्ये घडतायत आणि खरोखर त्यांना असे प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि नक्कीच आपल्या राजापूर तालुक्यातून त्यांना नक्कीच प्रोत्साहन दिलं जाईल. आणि काय गोलंदाजी केली बघा, फिरकीली गोलंदाजी केली आणि आपल्या संघाला एक चांगल्या टार्गेटवरती नेऊन ठेवलं आहे ते. कारण मोठं टार्गेट, कारण तिसऱ्या षटकामध्ये जबरदस्त घणाघाती बॅटिंग झाली होती आणि परंतु शेवटच्या षटकामध्ये चांगले जगळून ठेवले या बॉलरने. खरोखर राज खूप चांगले गोलंदाजी केली. जिंकण्यासाठी आव्हान आहे ते 38, 24 चेंडू आणि 38 धावांची गरज. 24 चेंडू आणि 38 धावा. वर्सेस श्री गांगो 11 कोंडेतड. JAN BCC पालावली 11 वर्सेस श्री गांगो 11 कोंडेतड. यापुढे होणारा सामना आहे तो. त्यांनी दोन्ही संघाच्या संघ नायकांनी यायचे टॉस साठी यायचे. बघा DGPL या फेमस क्रिकेटच्या फॉर्मॅटमुळे प्रसिद्ध झालेले देवाचे घोटणे हे गाव आणि या DGPLचं गेल्या वर्षी आयोजन केलं होतं. हॅलो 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 या DGPLचं आयोजन केलं होतं आपल्या आईच्या स्मरणार्थ सन्माननीय कश्यप शिंदे यांनी. आणि याही वर्षी त्यांच्या काही सहभाग नक्कीच असेल या DGPL मध्ये. DGPL पार्ट पर्व दुसरं आणि या दुसऱ्या पर्वामध्येही कश्यप शिंदे यांची मुख्य भूमिका असणार आहे. आणि आता आपल्या संघासाठी इथे योगदान देताना आपल्या संघासाठी इथे प्लेइंग 11 मध्ये उपस्थित असताना कश्यप शिंदे. चला 38 धावांचं योगदान टार्गेट आहे ते उपळे संघाला. दोन्ही संघ मातंबर आहेत. पाहूया कोण बाजी मारतो तो या सामन्यामध्ये. चला ओपनिंग बॅटर वाढवायचे आहेत. ओपनिंग बॅटर नाव मोठं आणि आपल्या राजापूरची शान सचिन. सचिन धोपटे मंडळाची आणमान शान. सचिन धोपटे कुठे असेल त्यांनी इथे यायचे. चला पुन्हा एकदा सार्थक 11 संघासाठी बक्षिसांचा पाऊस. प्रत्येक विकेटसाठी 100 रुपये आणि हॅट्रिकसाठी 500 रुपये. अप्पन 11 गोवळगाव महागणेश ट्रॅव्हलचे मालक सर्वेसर्वा अप्पन 11चे सर्वेसर्वा अप्पन जोशी यांच्याकडून हॅट्रिकसाठी 500 रुपये आणि प्रत्येक विकेटसाठी 100 रुपये. 38 धावांचं आव्हान घेऊन उतरलाय तो सचिन शिवणेकर आणि शॉन. शोन बघा नाव थोडंसं मॉडर्न आहे परंतु क्रिकेट हा जुनाच क्रिकेट खेळ आपला आहे आणि आता तो मॉडर्न होत चाललेला आहे. शॉन मला वाटतं संकेतकडून यांच्याकडून माहिती मिळते की हा स्पॅनिश म्हणजे स्पॅनचा शब्द आहे आणि त्या शब्दाचा काहीतरी अर्थ त्यांना नक्कीच माहिती असेल कारण ते बाहेर बाहेर खेळत असतात संकेतकडून. आणि हे प्रोफेशनल खेळाडू असल्यामुळे दुबई कतार जिथे जिथे जाता येईल त्यांना तिथे गेलेले आहेत आणि तिथून ते खेळून आलेले आहेत आपल्या संघासाठी. चला सचिन आणि शॉन. चला पुन्हा पहिला चेंडू रुपेश केंबेकरांचा आणि बघा काय चेंडू सजवलाय आणि मला वाटतं मिस फिल्डिंग झालेली आहे मयूर गावळकर यांच्याकडून आणि हा खणखणीत चौकार सचिनच्या बॅटमधून निघाला पहिला चौकार. अपेक्षा नव्हती मयूर कडून कारण
मयूरकडून कधी मिस फिल्डिंग होत नाही, परंतु थोडंसं मॅच मध्ये राहावे लागेल कारण थोडंसं टार्गेटही कमी आहे कारण समोरचा संघही बलाढ्य आहे. चला सचिन दोपटेने थोडं साईडला व्हायचंय. पुन्हा एकदा झेल बाद झालेला आहे. सचिन शिवणेकर कट घेतले, बॅटची कट लागून घेतले. काय कमबॅक केलाय तो रुपेश केळंबेकर याने. बघा सचिन शिवणेकरला मोठा झटका बसलाय सचिन शिवणेकरच्या स्वरूपामध्ये. थोडस नाराज होतं आपल्या बॅटकडे बघून. धन्यवाद डीजे, धन्यवाद डीजे. तू एक लोहार की एक सोनार की असं झालं बोललं जातं. आणि तसंच एक चौकार मारल्यानंतर कमबॅक कसा करावा तो रुपेश केळंबेकर दाखवून दिला. सचिन शिवणेकर आपला क्लास दाखवला होता पहिलाच. सौ सोनार की एक लोहार की सॉरी, परंतु जबरदस्त जबरदस्त कमबॅक केला तो रुपेश केळंबेकर याने. आणि सचिन सारख्या शिवणेकर सारख्या खेळाडूला पेवलांचा रस्ता दाखवलाय तो. परंतु त्यांच्याही संघामध्ये एक अष्टपैलू भरणा असला हा संघ आहे. मोठमोठे खेळाडू यांच्यामध्ये पण या संघामध्ये आहेत. आणि आता आलाय तो तेजस. तेजस एक डावखोरा फलंदाज, आक्रमक फलंदाज, त्याची आपल्याला बॅटिंग इथे पाहायला मिळेल. चला सामना स्पीडअप करायचा आहे. पंच सामना स्पीडअप करायचा आहे. पुन्हा एकदा बॉलिंग लाईन वरती लांब लचक असं रनअप घेऊन उंच पुरा असा खेळाडू रुपेश केळंबेकर. पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू घेऊन बघा काय फटका सजवलाय तो. पुन्हा एकदा हा कणकणीत चौकार, कणकणीत चौकार. फुलटॉस चेंडू घेतला. पुन्हा एकदा कमबॅक केलाय. एसटीच्या वरून घेणारा चेंडू काही समजला नाहीये, परंतु जबरदस्त कमबॅक. परंतु 8 धावा झाल्यात. जो रनाचा सिलसिला चालू ठेवलाय तो चांगला ठेवलेला आहे. 8 धावा झाल्यात कारण टार्गेट थोडंसं छोटं आहे. परंतु 38 धावाही त्यांना करताना थोडंसं शेवटच्या चेंडूपर्यंत हा सामना जाईल एवढे नक्कीच, कारण दोन्ही संघामध्ये चांगले बॉलर आहेत, बॅट्समन आहेत. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, यष्टीचा वेध घेताना परंतु थोडासा उसळी घेतला चेंडू, नाहीतर यष्ट्या उडवल्या गेल्या असत्या. आणि चला स्कोरर आमचे होते विनायक कोरे, त्यानंतर आता कैलास नवळे. पुन्हा एकदा थोडीशी गच्चा क्षेत्ररक्षक होते ते प्रसाद भुते यांच्याकडून, अपेक्षा नव्हती परंतु गच्चा क्षेत्ररक्षक म्हणावं लागेल. आणि चांगला कमबॅक केला तो रुपेश केळंबेकर याने. धावसंख्या झाली ती 9. एक गडीच्या बदल्यात धावसंख्या झाली ती 9. आता समीकरण बदलते ते 18 चेंडू आणि 29 धावांची गरज. 18 चेंडू आणि 29 धावांची गरज. कमबॅक कुठला खेळाडू करतो बघूया, बॅट्समन करतो की बॉलर करतोय, कारण दोन्ही संघाकडे हा सामना अजूनही आहे, समांतर आहे, कोणी बाजी मारू शकतो. सार्थक 11चे खेळाडू बघा. चला स्पीडअप करा सामना. पंच वेळ नाही घ्यायचा जास्त, आपल्याला वेळ कमी आहे. आजही टुर्नामेंट संपवायची आणि टायमामध्ये संपवायची, कारण बक्षीस समारंभ आहे, त्याच्यानंतर स्पॉन्सरचा सत्कार समारंभ आहे, खूप सारे असे कार्यक्रम आहेत पुढे, तर त्यांना आपल्याला लवकरात लवकर सामने संपवायचे आहेत. स्पीडअप. शॉन शॉन प्रथमच मला वाटतं स्ट्राईकला आलाय.
विजय आत्माराम टुकरुल यांनी पॅव्हेलियनमध्ये यायचं आहे, आपल्या मंचावरती यायचं आहे. विजय आत्माराम टुकरुल साहेब, मंडळ तुमचा विशेष सत्कार करणार आहे, तर तुम्ही इथे स्थानबद्ध व्हायचं आहे. विजय आत्माराम टुकरुल साहेब. चला आता बाबल्या उर्फ विनोद, म्हणजे उलटं नाव घेतलंय मी, कारण त्याच्यात बाबल्या नावाने प्रसिद्ध असलेलं बाबल्या रिपोर्टर या नावाने चांगले प्रसिद्ध आहेत ते. आणि आता आपल्या मैदानामध्ये एक चांगली कामगिरी पार पाडावी लागेल, कारण संघ हा मातंबर संघ आहे समोरचाही, तेवढीच मोठी कामगिरी करावी लागणार आहे. बघा उंच उडवला चेंडू आणि मला वाटतं हा झेल स्वतःच घेऊ शकतो बाबल्या रिपोर्टर, आणि बाबल्याने सोडलेला आहे झेल. मोठा धक्का बसला असता. समोर फिल्डर लावलेला आहे, घाई करायची गरज नव्हती, परंतु थोडासा अनुभव कमी दिसला या खेळाडूकडे, आणि या अनुभवाचा फायदा उचलला तो शॉनने. आणि हा जीवदान कितपत फायदा उचलू शकतो बघूया. शॉन आता स्ट्राईकला आहे तो तेजस. बघा पहिल्या चेंडूवर तो चांगला झेल उडाला होता, फिल्डिंगही चांगली सजवली होती, तिथे फिल्डर लावला होता, त्यामुळे कश्यप शिंदे हा झेल घेऊ शकले असते, परंतु थोडीशी घाई केली आणि झेल सुटला. झेल जमिनीला दान झालेला आहे. आमच्या मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते तुषार सरपरे साहेब मंडळाची पूर्ण धुरा सांभाळताना तिथे चांगली इथे मॅनेजमेंट करताना तुषार सरपरे साहेब. चला पुन्हा एकदा विनोद, आणि हा शॉट चेंडू टाकला आणि हा काय फटका सजवला तो, मला वाटतं हा पंचांनी आपला डिक्लेअर करतात सिक्सर. हॅलो, काहीच फटका सजवला होता सिक्सरच्या स्वरूपामध्ये. पुन्हा एकदा जबरदस्त फटका आहे, स्ट्रेट ड्राइव्ह मारला होता, परंतु प्रीतम तेवढा चुस्त फुस्त असा हा खेळाडू प्रीतम, आणि कमबॅक केलाय चांगला विनोद याने. एक षटकार खाल्ल्यानंतर एक 3 चेंडूवरती 8 धावा खर्च केल्यात. आपल्या मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते आणि मंडळाचा एक बॅकबोन असणारा निलेश धुमाळ साहेब यांचे पिताश्री वडील इथे उपस्थित आहेत, अर्जुन धुमाळ साहेब. त्यांनी आमच्या मंडळाला नेहमीच सहकार्य केले आहे, नेहमी उपस्थित असतात कुठलाही कार्यक्रम असू दे मंडळाचा, असे त्यांचाही आमच्या मंडळाचा सत्कार करतोय आम्ही. अर्जुन धुमाळ साहेब. विनोद पुन्हा एकदा शॉट टाकला, चेंडू पाहूया झेल होऊ शकतो का, आणि मला वाटतं हा कणकणीत चौकार. थोडस धावसंख्या झाली ते 21. फक्त 17 धावांची गरज आहे 14 बॉलमध्ये, परंतु हा सामना शेवटच्या चेंडू पण जाईल असं मला अपेक्षा आहे. पाहूया, दोन्ही संघ एक चांगले खेळाडू भरलेले आहेत या दोन्ही संघामध्ये. आणि एक झेल सुटल्यानंतर बघा कमबॅक केलाय तो उपळे या गावाने, उपळे गावच्या संघाने. एक षटकार आणि एक नंतर चौकार मारलाय तो शॉन याने. मला वाटतं पहिला षटकार मारला होता तो तेजस याने, आणि आता शॉन. पुन्हा एकदा बघा रनिंग द बिटवीन, बघा तेजस्वी पुन्हा हाफ पिचवर जाऊन उभा राहिला, याला बोलतात प्रेझेन्स ऑफ माइंड, आणि खरोखर चांगला माइंड दाखवत होतो तेजस. चांगली गोलंदाजी करतोय तो, परंतु एक पहिला झेल सुटला तेवढं असं दडपण आलं असतं. मोठा झेल होता शॉनचा चांगला, बघा त्याने कमबॅक केला. तो जे विकेट मिळाली असती तो भरपाई काढतोय भरून शॉन. एक खणखणीत चौकार मारल्यानंतर आपल्या संघासाठी विजयी वाटचाल करताना येते शॉन आणि तेजस. पुन्हा एकदा जबरदस्त झेल होऊ शकला असता, परंतु कीपरकडून थोडस बघा बॉडी लँग्वेज समजते प्रसाद भुते यांची, कारण बॅटिंग झाली नाही त्याच्यामुळे थोडीशी फिल्डिंगमध्ये त्यांना बॉडी लँग्वेज पण दिसते. थोडंसं खांदे त्यांचे खाली उतरलेले आहेत. धावसंख्या झाली 23. जिंकण्यासाठी अजूनही 12 चेंडू आणि 15 धावांची गरज. 12 चेंडू आणि 15 धावांची गरज.
अर्जुन धुमाळ साहेब यांचा सत्कार करते आमच्या मंडळाचे अध्यक्ष. सत्कार करून घ्यायचा त्यांचा मंडळाचे अध्यक्ष. त्याचप्रमाणे ते उपस्थित सोळगाव गावचे ग्रामस्थ एक धडाडीचे कार्यकर्ते आणि मनसे नेते म्हणता येईल त्यांना असे नितीन गुरव साहेब. त्याचप्रमाणे प्रदीप कुळये साहेब, संदीप कुळये साहेब इथे उपस्थित आहेत. त्याच्यानंतर विजय तेरवणकर साहेब. या सोलगावमधून उपस्थित सर्व खेळाडू आहेत, जे प्रेक्षक वर्ग आहेत, मान्यवर आहेत, या सर्वांचं इथे मंडळ खूप खूप आभारी आहे, तुमचं स्वागत करतोय. त्याचप्रमाणे संतोष घाडी ही इथे उपस्थित आहेत. तेही क्रिकेट फॅन आहेत, कित्येक वर्ष क्रिकेट आपल्या संघासाठी खेळले आहेत गांगोवडी संघाकडून. असे संतोष घाडी उत्तम ड्रायव्हर आणि आपल्या संघाला प्रोत्साहन देण्यासाठी ते मैदानामध्ये उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे प्रज्योत कोळवणकर, विक्रांत कोळवणकर, अक्षय गुरव, त्याच्यासोबत जेवढे निलेश गुरव, बाकी सर्व जे खेळाडू आहेत इथे उपस्थित आहेत, त्यांचं मंडळ इथे खूप खूप स्वागत करतोय. चला, निलेश धुमाळ यांचे पिताश्री अर्जुन धुमाळ यांचा सत्कार केला जातोय आपल्या मंडळातर्फे. चला, सामना चालू करायचा आहे फटाफट, सामन्याला वेळ नाही लावायची. आणि स्वतः कर्णधार प्रसाद बोते, सार्थक इलेव्हनचा हुकमी एक्का आपल्या संघासाठी. ही ओव्हर नक्कीच निर्णायक ठरणार आहे. या ओव्हरमध्ये जर कमबॅक केला सार्थक इलेव्हनने तर नक्कीच फायदा होईल. आणि फुलटा चेंडू, आणि मला वाटतं हा डिक्लेअर बॉक्समध्ये एक धावासाठी. चला, शॉन कमबॅक करताना येते. शॉन खरं एक विजय मिळाल्यानंतर त्याचा फायदा उचलताना शॉन. पुन्हा एकदा प्रसाद बोते आणि हा शॉट पिट टाकलाय. चेंडू बघूया झेल बाद होऊ शकतो का. आणि हा कणकणी षटकार. काही गरज नव्हती शॉर्ट बॉल खेळायची, परंतु थोडासा अनुभव आणि थोडीशी नाराजी या खेळाडूकडून दिसते. प्रसाद आणि शॉन एक बघा, जो जीवदान मिळाले ते जीवदानामध्ये जबरदस्त कमबॅक केलाय तो. आणि काय जीवदानाचा फायदा उचललाय या शॉन या खेळाडूने आणि आपल्या संघाला विजयीच्या उंबरठ्यावर नेऊन ठेवलाय शॉन याने. एक थोडंसं बॉडी लँग्वेज बघायला गेली देवाच्या कुठे संघाची थोडंसं कमी दिसते, परंतु पुन्हा एकदा फुलला चेंडू आणि हा मला वाटतं झेल होऊ शकतो आणि प्रीतमने झेल सोडलाय. सिक्सर. पार केलाय हा टार्गेट तेजा याने. तेजाने सुरुवात केली पहिले सिक्सर मारल्यानंतर. हा सामना कलाटणी होण्याचा जो क्षण होता तो तेजा याच्या बॅटमधून निघाला सिक्सर. आणि त्याच्यानंतर सुटलेली कॅच पहिल्या चेंडूवरती विनोद कांबळे यांच्या गोलंदाजीवरती. आणि ही कॅच किती महागात पडते नक्की त्याचा विचार किशोर कांबळे करतील. मला वाटतं विनोद कांबळे करतील, सॉरी किशोर कांबळे हे नाव प्रत्येक टायमाला आपल्यासोबत असतंच. आणि पुन्हा एकदा शॉर्ट चेंडू आणि डिक्लेअर बॉक्समध्ये. आणि हा सामना जिंकलाय तो उपळे या संघाने. विजयी संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि